नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने हिरव्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण 1 वाटी भिजलेले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत। हे रात्रभर भिजत घालायचे आहेत किंवा तुम्ही 7 ते 8 तासासाठी ह्याला व्यवस्थित भिजवून घ्या। आता यामध्ये पाव चमचा मीठ घालून ह्यांना उकळवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे कुकरमध्ये। मीठ आपण यासाठी घालायचं आहे जेणेकरून ह्या हिरव्या वाटाण्याच्या साली निघणार नाहीत शिट्ट्या होताना कुकरच्या आपल्याला 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। बघा इथे आपले वाटाणे उकडून झालेले आहेत। मस्त आपले इथे वाटाणे उकडलेले आहेत 5 शिट्ट्यांमध्ये। त्यानंतर इथे आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे। त्यानंतर वाटण्यासाठी इथे अर्धा वाटी ओलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा उभा, त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 3 ते 4 लसूण बारीक कट केलेला, त्यानंतर अर्धा इंच आलं तेही बारीक कट केलेलं हे करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर भाजीच्या फोडणीसाठी आपण उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, थोडीशी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपण सगळ्यात आधी खोबरं भाजून घेऊया। त्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण आधी आलं लसूण भाजून घेऊया। आलं लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच। त्यानंतर यामध्ये आता आपण कढीपत्त्याची पाने आणि जे उभा चिरलेला कांदा घेतला होता तो घालायचा आहे। उभा चिरलेला अख्खा कांदा आपण इथे वापरलेला आहे, तो देखील व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। हे बघा आपला कांदा छान भाजत आलेला आहे। आता आपला हा कांदा भाजून झाला की त्यामध्ये आपण जे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं होतं ते घालून घेऊया। हे खोबरं देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। इथे आपलं खोबरं बघा मस्त भाजून झालेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया। कोथिंबीर घालून झाल्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊया। आणि इथे मस्त आपलं खोबरं इथे तयार झालेलं आहे भाजून। आता हे थंड होऊ देऊया आणि त्यानंतर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओतून घेतलेलं आहे। त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून याची पेस्ट बनवून घेतलेली आहे। बघा वाटप इथे आपलं तयार झालेलं आहे। आता आपण भाजी बनवायला घेऊया। भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी 3 चमचे तेल घ्यायचं आहे। तेल तापलं की त्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची जी पाने घेतली होती 5 ते 7 ती घालायची आहेत आणि ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे। आता आपण ह्यामध्ये अर्धा चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो कांदा परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत, ती देखील छान परतून घ्यायची आहे। बघा आपला कांदा देखील छान भाजून झालेला आहे। त्यानंतर आता ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आता ह्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला जो टोमॅटो घेतला होता तो घालून घेऊया। टोमॅटो घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता ह्यामध्ये आपण मसाले ॲड करूया। यामध्ये घालूया 1 चमचा मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर 1.5 चमचे इथे मालवणी मसाला वापरलेला आहे। तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता। 1.5 चमचा मालवणी मसाला घालून झाल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता आपल्याला हे टोमॅटो शिजायला ठेवायचे आहेत झाकण लावून। बघा 5 मिनिटांनंतर हे झाकण उघडून हे टोमॅटो व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे दाबून घ्यायचे आहेत। हे बघा आपला टोमॅटो देखील वाफेवर मस्त शिजलेला आहे। आता ह्यामध्ये जे आपण वाटप करून घेतलं होतं ते घालून घेऊया। जे आपण खोबरं कांदा ह्याचं वाटप करून घेतलं होतं ते घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। आणि आता ह्याला तेल सुटेपर्यंत छान बारीक गॅसवरच परतून घ्यायचं आहे।
आता हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे। आता ह्याला झाकण लावून आपण 5 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया। बघा 5 मिनिटानंतर आपलं बघा मस्त साईडने तेल सुटलेलं आहे। आपला मसाला मस्त भाजलेला आहे तेलामध्ये। आता ह्यामध्ये आपण जे वाटाणे उकडून घेतले होते हिरवे वाटाणे ते घालायचे आहेत। ते पाण्यासकटच आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत त्या मसाल्यामध्ये। आणि आता ह्याला झाकण लावून आपण शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। बघा 7 ते 8 मिनिटानंतर आपली भाजी बघा इथे मस्त बनवून तयार झालेली आहे। एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घेऊया। मस्त बघा आपली भाजी तयार झालेली आहे। झाकण लावून 5 मिनिटासाठी तशीच ठेवून देऊया। त्यानंतर आपल्या भाजीला मस्त अशी तरी सुटेल। तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हिरव्या वाटाण्याची उसळ करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली आहे ती। आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।